आम्ही आता मरीना बे सँड्स या हॉटेलवर चाललेलो आहे. तिथं खूप छान अशी व्ह्यूज आहेत आणि आम्ही मरीना बे ऑफ सँड्समध्ये आहे, सिंगापूर स्विमिंग पिण्यासाठी चाललेलो आहे आणि त्याच्या टॉप फ्लोअरवर जाणार आहे. तिथून होल सिंगापूर आपल्याला एकदम छान दिसतं. तर ऑलमोस्ट मस्त एक्सपिरियन्स असेल. बाजार स्टेशनहून आम्ही डायरेक्ट मरीना बे सँड्सच्या खालच्या बोटला निघणार आहे MRT स्टँडला. लेदरवर चांगलं काम करतं, पण मोबाईलच्या कवरवर तो मोबाईलला लागून ते काही कामाचं नाही. याच्यामध्ये ठेवलं हे $10 सेफ साईड. मी जर कुठे हरवलं किंवा हे कुठे हरवलंय तर घरी जायला आणि कार्ड याच्यामध्ये रूममध्ये राहिलं चुकून विसरलं काही प्रॉब्लेम नाही. आम्ही आता MRTच्या बेफ्रंट स्टेशनला आहोत आणि तिथून आम्ही प्लॅटफॉर्म नंबर B, C आणि D असे तिन्ही घेतलेले. तर तुम्ही बघू शकता D मध्ये आम्ही डायरेक्ट जातो आहे मरीना सँड्सच्या बेसमेंटला. दुसरं आहे C मध्ये पण आम्ही बेसमेंटलाच जातो आहे मरीना बे सँड्सच्या. आणि तिसरं आहे गार्डन्स बाय द बेचा बस स्टॉप किंवा गार्डन्स बाय द बेचा रोड. तर आता आम्हाला हॉटेलला जायचं आहे का? हॉटेल आहे ना. आता आम्हाला जायचं आहे टॉवर 3ला. हे बघा, आता याला म्हणतात स्काय पार्क. तुम्ही लक्षात असू द्या, मरीना बे सँड्स एक खूप मोठं हॉटेल आहे. ते रोडच्या पलीकडे सुद्धा आहे. आता आपल्याला टॉवर 3ला जायचं आहे.
आम्ही आता टॉवर नंबर 3कडे चाललो आहे, जे की स्काय पार्कसाठी एंट्री आहे आणि आम्ही तिथं सिंगापूर स्लिंग पिणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, खालून हे सगळे टॉवर सारखेच दिसत आहेत. आता टॉवर नंबर 2ला आहोत आणि ही खाली जी तिरपी लाईन आहे आम्ही तिथे सध्या चालतोय पांढऱ्या. हा जो इथं गॅप दिसतोय तुम्हाला, याच्या पुढे मोकळं आहे सगळं. खालून हे तिन्ही टॉवर कनेक्टेड आहेत. आपल्याला डायरेक्ट 57ला जायचं आहे. इथं पाहुणे कलाकार. आपण मरीना बे सँड्सच्या खाली बेसमेंटला आहोत. तिथून आपण हे एंट्री तिकीट घेतलेले आहेत. हे एंट्री तिकीट $20 आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एंट्री फक्त लॉन्च आणि स्काय पार्क अँड रेस्टॉरंटसाठी. एक ऑब्झर्वेशन डेस्क म्हणून आहे जो एकदम कॉर्नरला असतो, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळे चार्जेस पडतात. हे $20 प्लस $23 म्हणजे $43 टोटल होतं. तर आम्ही ते काही घेतलेलं नाही, आम्ही $20चं घेतलेलं आहे. पण तुम्हाला हे घेतल्याशिवाय वर एंट्री मिळत नाही. हे कंपल्सरी तुम्हाला घ्यावं लागतं. आणि याच्याबरोबर तुम्हाला एक रिफ्रेशमेंट ड्रिंक फ्रीमध्ये देत आहे, बोनस. मरीना बे सँड्समध्ये फिरल्यानंतर खूपच छान वाटलेलं आहे, पण अजूनही स्काय बारची पूर्ण मजा बाकी आहे. तर पुढचा एपिसोड बघायला विसरू नका. बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.